तेजी कर खाया है तेरा हूबहू है। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल YP001 वर पुन्हा एकदा. तर आज आपला खूप दिवसांनी व्हिडिओ येतोय, तर सॉरी भावांनो, तर समजून घ्या जरा. तर आजची व्हिडिओ एडिटिंग खूप खतरनाक आणि खूप इंस्टाग्रामवर ट्रेंडिंग आहे. तर ती व्हिडिओ एडिटिंग तुम्हाला आज मी कॅपकट ॲपवर शिकवणार आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवे आला असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आपल्या यूट्यूब चॅनलला. आणि इथून पुढून खूप जबरदस्त कॉन्टेंट मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे आणि रोज व्हिडिओ अपलोड होत जाईल आपल्या चॅनलवर. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. तर चला, फालतूचा टाईमपास न करता आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरू करूया.